कशा आहात सगळे मजेत ना? मी मारुती शहाणे आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. इयत्ता 9वी विषय विज्ञान भाग 2 मधील 17व्या टॉपिकला आपण आज सुरुवात करतोय. टॉपिकचं नाव आहे इंट्रोडक्शन टू बायोटेक्नॉलॉजी. या टॉपिकमध्ये आपण जे कंटेंट पाहणार आहोत त्याविषयी सुरुवातीला बघूयात. या टॉपिकमध्ये आपण टिश्यूज, त्यामध्ये ॲनिमल टिश्यूज आणि प्लांट टिश्यूज याबद्दल माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर टिश्यू कल्चर, एक नवीन टेक्निक किंवा तंत्रज्ञान यावर्षी आपण माहीत करून घेणार आहोत. त्याशिवाय ॲग्री टुरिझम हा एक कन्सेप्ट आणि ॲग्री बिझनेस या संदर्भात माहिती घेणार आहोत. टॉपिकला सुरुवात करत असताना काही प्रश्न आपल्याला पूर्वज्ञानावरती आधारित विचारलेले आहेत, बघूयात आपण. कॅन यू रिकॉल which components bring about the important process in the living organism? See here, what is the first question? Which are the various components by which our entire bodies get formed? That is asked. We know that inside our body, different types of the component, that is the cell, tissues, organ, or different types of the systems are there, and these are connected to each other, or we can say the composition of all these materials or the component is nothing but our body. लक्षात येते का? बघा, यापूर्वी आपण शिकलेलो आहोत की आपल्या शरीरामध्ये सेल्स, त्यानंतर टिश्यूज, ऑर्गन्स आणि वेगवेगळ्या सिस्टीम्स आहेत आणि या सगळ्यांच्या जोडणीमधून पूर्णपणे शरीराची निर्मिती होते. खरं तर मित्रांनो, हे जे प्रश्न विचारले जातात याच्याविषयीची माहिती आपल्याला नेक्स्ट जो पॅराग्राफ आहे त्याच्यामध्ये मिळणार आहे. तरी सुद्धा आपण एक प्रश्नावरती चर्चा करतोय. सेकंड क्वेश्चन बघूयात आपल्याला, जो विचारलेला आहे तो, which is the smallest structural and functional unit of a body of a living organism? Structural and functional unit, आपल्या शरीरामधील रचनात्मक आणि कार्यात्मक जे छोटं बेसिक पायाभूत घटक कोणते असं विचारलंय. आणि मला वाटतं आपल्याला नक्की आठवत असेल, हे जे युनिट आहे ते म्हणजे सेल. सो सेल इज द बेसिक स्ट्रक्चरल ऑर द फंक्शनल युनिट, ज्याला आपण पेशी म्हणतो. अशा अनेक पेशींच्या जोडणीमधून ऊती तयार होतात, ऊतींपासून ऑर्गन्स तयार होतात, ऑर्गन पासून वेगवेगळ्या सिस्टीम्स आणि अनेक सिस्टीमच्या जोडणीतून पूर्ण शरीर होतं, हे आपल्याला माहित आहे. बघूयात आपण नेक्स्ट पॉइंट त्यानंतर, तो म्हणजे टिश्यूज. नेक्स्ट पॉइंट आपण विचारात घेतोय, त्याचं नाव आहे टिश्यू. टिश्यू ज्याला आपण अर्थात ऊती असं म्हणतो. ठीक आहे, ऊती असं म्हणतो. टिश्यू एक्झॅक्टली काय, त्याचं कॉम्पोजिशन काय किंवा त्याची निर्मिती कशी होते, अगदी थोडक्यात सारांशानं बघूयात. मी आता तुम्हाला सांगितलं की वेगवेगळ्या प्रकारच्या सेल, टिश्यू, ऑर्गन यापासून शरीराची निर्मिती होते. परंतु जेव्हा आपण टिश्यू म्हणतो तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची की अनेक प्रकारच्या सेल किंवा काही वेळेला एकाच प्रकारच्या सेल्स ह्या एकत्र येतात आणि त्यांच्या बांधणीमधून टिश्यू तयार होते. काय सांगतो मी? नंबर ऑफ सेल्स कम टुगेदर टू फॉर्म द टिश्यू. सो हाऊ वी डिफाइन द टिश्यू? अ सेल्स हॅव्हिंग द सेम ओरिजिन, स्ट्रक्चर अँड फंक्शन, दोज आर कॉल्ड एज ए टिश्यू. म्हणजे टिश्यूमध्ये अनेक सेल एकत्र येतात, काही वेळेला सारखे असतात, काही वेळेला वेगवेगळ्या प्रकारच्या सेल्स एकत्र येतात आणि त्यापासून टिश्यूची निर्मिती होते. या टिश्यूमध्ये परत सिंपल टिश्यू आणि कॉम्प्लेक्स टिश्यू असे दोन प्रकार आढळतात. जर समजा एकाच प्रकारच्या सेल्स एकत्र आल्या आणि त्यापासून जर टिश्यूची निर्मिती झाली तर त्याला आपण सिंपल टिश्यू म्हणतो. आणि जर समजा वेगवेगळ्या प्रकारच्या सेल्स एकत्र येऊन जर टिश्यू तयार झाले तर त्याला आपण कॉम्प्लेक्स टिश्यू असं म्हणतो. आता याचे एक्झॅक्टली डिटेल, सिंपल टिश्यूचे कोणते प्रकार आहेत, परत कॉम्प्लेक्स टिश्यूचे कोणते प्रकार आहेत, त्यानंतर प्लांट आणि ॲनिमल सेलमध्ये ॲनिमल्समध्ये कोणकोणत्या प्रकारचे टिश्यू असतात याविषयीची माहिती आपण बघणार आहोत. In the case of amoeba, like unicellular organism, all the functions are performed by the organelles of that single cell. See, whenever consider about the amoeba-like organism, this amoeba is a unicellular organism. How is the structure of amoeba? Structure of amoeba is very simple one. We can draw like any structure. This is the body of amoeba. So this body of amoeba is having a single cell, and this cell performs all the function of amoeba. Is it okay? But in case of multicellular organism, number of cells are together and they are forming the tissues. Okay? So in case of amoeba, all the functions are performed by the cell organelles of a single cell by which it is made. अमिबाच्या बाबतीत जर विचार केला तर ज्या सेल पासून अमिबा बनलाय ती सेल सर्व प्रकारचे फंक्शन करते. However, most of the organisms are multicellular. Generally, organisms that we see surrounding to us, these are multicellular one, and naturally, different functions are performed by the different tissues or the organs. However, see here, most of the organisms are multicellular. However, are these various processes brought in their body?
So in case of the multicellular organism, what is the situation? Just we discussed about the amoeba. Amoeba is unicellular one. So one and the same cell performs the different function. But in case of multicellular organism, the condition is different one. जर आपण मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझमचा विचार केला तर त्याच्यामध्ये एकच सेल नाही तर अनेक प्रकारचे ऑर्गन्स असतात आणि ते वेगवेगळे कार्य करतात. Groups of the cell come together so as to perform the various functions of the body. Just I have said. What happens actually? Number of cells are there and they are coming together to form the tissue. This is the basic thing we have to remember. What I am saying? Number of cells, they are coming together to form the tissue. Are you familiar with the sequence like letter, word, sentence, lessons and textbook? When we consider about the English language, then how an entire textbook is formed? The basic unit of a textbook or any literature we can say is nothing but the letters. So number of letters come together to form the words, then different number of words coming together to form the sentence, and number of sentences are forming lesson, and number of lessons form the textbook. In the same way we can say number of cells come together to form the tissue, number of tissues coming together form the organ, and then organ system and entire organism. So by comparing with this textbook concept, we can easily understood the biological concept of the entire body. मला वाटतं हा कन्सेप्ट नक्की तुम्हाला कळाला असेल. जसं इंग्रजी भाषेच्या बाबतीत अक्षर एकत्र येऊन शब्द तयार होतात, शब्दांची वाक्य बनतात, वाक्यांपासून धडे किंवा प्रकरणं बनतात आणि असे अनेक घटक किंवा प्रकरणं त्यामधून टेक्स्टबुक किंवा पुस्तक तयार होतं. त्याच पद्धतीनं शरीराच्या बाबतीत आहे. Similarly, organization of the body of organism follows a definite hierarchy. So here is a one word. Definitely we must know hierarchy. हिरार्ची याचा अर्थ एक विशिष्ट सिक्वेन्स किंवा क्रम. आपल्या शरीराच्या बाबतीत जर विचार केला तर विशिष्ट पद्धतीनं आपल्याला सुद्धा अशी मांडणी सांगता येईल की जे आता मी बोललो, सेल, टिश्यू, ऑर्गन, सिस्टीम आणि एंटायर ऑर्गॅनिझम. यू हॅव ऑलरेडी स्टडीड सेल्स अँड सेल ऑर्गॅनेल्स इन दॅट हिरार्ची. मागच्या इयत्तेमध्ये आपण ह्या हिरार्ची बद्दलची माहिती घेतलेली आहे. A group of a cell having the same origin, same structure and same function is called a tissue. आपल्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची डेफिनेशन लक्षात ठेवणं अपेक्षित आहे ती म्हणजे काय? व्हॉट इज मीन बाय टिश्यू? टिश्यू इज नथिंग बट अ ग्रुप ऑफ अ सेल. इट इज अ बंच ऑफ अ सेल. बट व्हॉट इज द स्पेशालिटी? दे आर हॅव्हिंग द सेम ओरिजिन. बघा हे शब्द खूप महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवायला पाहिजे. त्यांचं ओरिजिन म्हणजे उगम सेम आहे, एकाच भागापासून बनलेलं आहे. दे आर हॅव्हिंग द सेम स्ट्रक्चर. त्यांचं स्ट्रक्चर पण सारखं आहे आणि त्यांचं फंक्शन सुद्धा सारखं आहे. म्हणजे सेल्स एकत्र येतात परंतु त्यांच्या बाबतीत काय सारखे पण आहे? ओरिजिन, स्ट्रक्चर आणि फंक्शन जर सारखं असेल तर त्याला आपण काय म्हणतो? एक विशिष्ट प्रकारचा टिश्यू. ओके. Then millions of the cells are present in the body of multicellular organisms. This is the important thing we have to remember. Whenever we say the multicellular organism or the complex organism, then these organisms are having millions of a cell inside their body. And these cells are divided into different groups and each group performs a definite function. So entire body functions are distributed throughout the different tissues or we can say the organs. And this is the distribution of a work in the body. शरीराची जी वेगवेगळी कार्य आहेत ही वेगवेगळ्या ऑर्गनकडे किंवा वेगवेगळ्या भागाकडे पोहोचवली जातात. त्यामुळे जास्तीत जास्त उत्कृष्ट पद्धतीने शरीराचं कार्य चालतं. बघा त्याचे एक्झाम्पल. फॉर एक्झाम्पल वी कॅन परफॉर्म मुवमेंट्स ड्यू टू द कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्सेशन ऑफ मसल्स. What is the specialty of animals? Animals can move from one place to another. We can move. And why this? Or we can say how this mobility is possible or how we are motile? We are having the muscles. And at the time of a movement, we can say the muscular contraction and relaxation takes place and we can move. So this locomotion ability is due to the presence of muscles. आपल्या शरीरामध्ये जे मसल्स आहेत म्हणजे जे स्नायू आहेत या स्नायूच्या आकुंचन आणि प्रसरण होण्यामुळे आपण हालचाल करू शकतो किंवा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणावरती जाऊ शकतो. कंडक्टिव्ह टिश्यू इन प्लांट ट्रान्सपोर्ट द वॉटर अँड फूड टू ऑल इट्स पार्ट्स. So when we consider the plants are consisting of conductive tissue. What is meant by conductive tissue? The tissue which are performing the function of conduction of water and food material. So plants are having the xylem and phloem for the conduction of water and food. जर प्लांटच्या बाबतीत आपण विचार केला, वनस्पतींचा विचार केला तर त्यांच्यामध्ये अन्न आणि पाणी याच्या वहनासाठी खास कंडक्टिव्ह टिश्यू
किंवा ज्याला आपल्याला वहन करणारे ऊती आहेत असं म्हणता येईल, ते म्हणजे झायलेम आणि फ्लोएम. All functions of the body occur with a full efficiency due to the specific organization of cell and their division of work. मी आता सांगितलं की ज्यावेळेला आपण मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझमचा विचार करतो त्यावेळेला त्यांच्यामध्ये डिव्हिजन ऑफ लेबर किंवा डिव्हिजन ऑफ वर्क आहे. वेगवेगळ्या कार्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गन किंवा टिश्यूज काम करतात, त्यामुळे त्यामध्ये एक उच्च दर्जाचं काय म्हणतो आपल्याला युनिट किंवा संघटन पाहायला मिळतं. त्यानंतर अतिशय महत्वाचा पॉईंट आपण बघणार आहोत तो म्हणजे टाइप्स ऑफ टिश्यूज. नेक्स्ट पॉईंट काय? टाइप्स ऑफ टिश्यूज. टिश्यूंचे प्रकार आपण विचारात घेणार आहोत. त्यामध्ये दोन प्रकार आहेत, सिंपल टिश्यू अँड कॉम्प्लेक्स टिश्यू. मी सुरुवातीला सांगितलं होतं, तुम्हाला आठवतं बघा, हा कन्सेप्ट अतिशय बेसिक आणि अतिशय महत्वाचा, अजिबात विसरू नका. टिश्यूचे दोन प्रकार आहेत, एक म्हणजे सिंपल टिश्यू आणि दुसरे जे आहे ते कॉम्प्लेक्स. दोन्ही काय फरक आहे? जर एकसारख्या सेल एकत्र आल्या आणि टिश्यू तयार झालं तर त्याला आपण म्हणतो सिंपल टिश्यू, आणि जर वेगवेगळ्या प्रकारचे सेल्स एकत्र येऊन टिश्यू तयार झालं तर त्याला काय म्हणायचं? कॉम्प्लेक्स टिश्यू. बघूया त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन काय दिली आहे. सिंपल टिश्यू. सिंपल टिश्यूज मेड अप ऑफ ओनली वन टाइप ऑफ अ सेल. पहा, सिंपल टिश्यूज आर फॉर्म बाय ओनली वन टाइप ऑफ सेल. एकाच प्रकारच्या सेल, अनेक सेल आहेत अर्थात, ते एकत्र येतात आणि त्याप्रमाणे सेल बनतात. सी द एक्झाम्पल इपिथेलियल टिश्यू ऑफ ॲनिमल्स. याच्यात दोन एक्झाम्पल बघतोय आपण. एक म्हणजे ॲनिमल मध्ये इपिथेलियल टिश्यू, हे सिंपल टिश्यूचं एक्झाम्पल आहे, विसरायचं नाही, पक्का लक्षात ठेवा. अँड मेरिस्मेटिक टिश्यू इज फाउंड इन केस ऑफ प्लांट्स. प्लांट्स मध्ये हे मेरिस्मेटिक टिश्यू असं म्हणतात. याबद्दलची माहिती एक्झॅक्टली आपल्याला डिटेल सांगता येणार नाही लगेच, परंतु ही नावं लक्षात ठेवा. आपण पुढे जेव्हा त्या टिश्यू बद्दल डिटेल माहिती घेतोय त्यावेळेला बोलूयात. ठीक आहे. आता मी सांगितलेलं तुम्हाला नक्की समजलं असेल. सिंपल टिश्यू म्हणजे एकाच प्रकारच्या सेल्स एकत्र येऊन हे टिश्यू तयार होतात, हे म्हणजे सिंपल टिश्यू. आणि त्याचं एक्झाम्पल काय? तर इपिथेलियल टिश्यू हे ॲनिमल टिश्यूचं एक्झाम्पल आहे आणि मेरिस्मेटिक टिश्यू हे प्लांट्स मधलं एक्झाम्पल आहे. त्यानंतर सेकंड पार्ट बघूयात, कॉम्प्लेक्स टिश्यू. कॉम्प्लेक्स टिश्यूज मेड अप ऑफ मोर दॅन वन टाइप ऑफ अ सेल. बरोबर त्याच्या उलट आहे. पहा, एकाच प्रकारच्या सेल असेल तर आपण सिंपल म्हणतो, आणि जर जास्त गुंतागुंती किंवा अनेक सेल्स असतील तर त्याला आपण कॉम्प्लेक्स टिश्यू असं म्हणतो. एक्झाम्पल बघा, ब्लड ऑफ ॲनिमल्स अँड झायलेम अँड फ्लोएम इन केस ऑफ प्लांट्स. याच्यामध्ये परत दोन एक्झाम्पल सांगतो आपण. जर ॲनिमलच्या बाबतीत सांगितलं तर जे ब्लड आहे, रक्त जे आहे, त्याच्यामध्ये तांबड्या रक्तपेशी, पांढऱ्या रक्तपेशी किंवा प्लेटलेट्स असे वेगवेगळे कॉम्पोनंट्स एकत्र येऊन ब्लड तयार होतं, म्हणून हा कॉम्प्लेक्स टिश्यू आहे. आणि प्लांटच्या बाबतीत सुद्धा झायलेम आणि फ्लोएम हा कॉम्प्लेक्स टिश्यू आहे. नेक्स्ट पॉइंट बघूया, थिंक अबाउट इट. नेक्स्ट पॉइंट काय? थिंक अबाउट इट. विचार करा. आर द स्ट्रक्चर अँड फंक्शन्स ऑफ द बॉडीज ऑफ प्लांट्स अँड ॲनिमल्स आर द सेम. आपल्याला प्रश्न काय विचारलाय बघा, आर द स्ट्रक्चर अँड फंक्शन्स ऑफ बॉडीज ऑफ प्लांट्स अँड ॲनिमल्स आर द सेम. Animals and plants are having the different body structure, they are having the different activities, and naturally the structure of the body is also different one. आपण वनस्पती आणि ॲनिमल्सचा जर विचार केला, प्लांट्स आणि ॲनिमल्सचा जर विचार केला तर काही ठराविक मुद्दे आपल्या लक्षात येतात. पहा की प्लांट्स जे आहेत ते एका जागेवर असतात, हालचाल करू शकत नाहीत, त्यामुळे त्यांना हालचाल करणाऱ्या ऑर्गनची आवश्यकता नाहीये. परंतु ॲनिमल मध्ये मात्र लोकोमोशन आपल्याला पाहायला मिळतं किंवा ते हालचाल करतात, म्हणजे त्या दृष्टीने तशी शरीरामध्ये रचना असते. साहजिकच रिप्रोडक्शनच्या पद्धतीमध्ये बदल आहे किंवा त्यांच्या वाढीमध्ये बदल आहे, आपल्याला असे फरक आढळतात. त्यामुळे त्यांचं स्ट्रक्चर आहे किंवा जे फंक्शन आहे ॲनिमल आणि प्लांट्स होतीतलं हे नक्की वेगळं असतं. प्लांट्स बीइंग सेडेंटरी, मोस्ट ऑफ देअर टिश्यूज आर ऑफ द टाइप दॅट गिव्ह सपोर्ट. आता मी तुम्हाला सांगितलं, प्लांट्स बीइंग सेडेंटरी. सेडेंटरी म्हणजे स्थिर किंवा अचल असं आपल्याला म्हणता येईल. सेडेंटरी याचा अर्थ काय? अचल. अचल म्हणजे जागा सोडून जात नाही. हालचाल काही प्रमाणामध्ये पानांची, फांद्याची होईल, परंतु जागा सोडून त्या जाऊ शकत नाहीत. त्यामुळं प्लांट्समध्ये आपल्याला बऱ्याच वेळेला ज्या टिश्यू पाहायला मिळतात त्या कशा टाईपच्या आढळतात? तर सपोर्टिव्ह असतात, आधार देणाऱ्या. There are dead cells in the some tissues and these do not need much attention. In case of plants, the body is consisting of number of dead tissues, or we can say there is a presence of a dead tissues in the plants and therefore no attention or more attention is essential. म्हणजे फार त्याच्यावरती लक्ष देण्याची आवश्यकता आढळत नाही. Then growth of the plant occurs in the specific parts of the body where the tissues containing dividing cell. आपण एक बदल महत्वाचा आपल्याला लक्षात घ्यायचा, ग्रोथशी रिलेटेड. पहा, ग्रोथ इन प्लांट्स अँड ग्रोथ इन ॲनिमल्स यात काय फरक आहे. तर एक उदाहरण सांगतो म्हणजे आपल्या पटकन लक्षात येईल
की ज्या वेळेला एखाद्या झाडाची आपण वाढ विचारात घेतो त्यावेळेला काय होतं पहा, जर समजा आपण असं झाड आहे असं विचारात घेतलं तर याच्या वरच्या बाजूला नवीन पानं किंवा नवीन फांद्या यायला लागतात आणि एक एक फांदी एक एक पान हे नवीन तयार होतं. बरोबर आहे. म्हणजे नवीन फांद्यांची निर्मिती किंवा नवीन पानांची निर्मिती होते की जी मेरिस्टमॅटिक टिश्यूमुळे होते. परंतु जर आपण ॲनिमलचं एक्झाम्पल घेतलं, अगदी माणसाच्या बाळाचं एक्झाम्पल घेतलं तर ऑलरेडी हात पाय हे सर्व अवयव असतात, फक्त त्यांचा आकार वाढत जातो. लक्षात येते. म्हणजे नव्यानं ऑर्गन डेव्हलप होण्यापेक्षा आहे त्यांचा आकार वाढत जाणं हा दोन्हीच्या वाढीमधला फरक आहे. सो ग्रोथ ऑफ द प्लांट ऑकर्स इन अ स्पेसिफिक पार्ट्स ऑफ देअर बॉडी. वनस्पतींमध्ये वाढ विशिष्ट भागात होते. याचा अर्थ काय की झाडाची जे शेंडे असतील किंवा मुळांच्या दृष्टीनं खालचा विचार केला तर ती मुळं जमिनीमध्ये वाढत जातात किंवा झाडांची वाढ शेंड्याच्या जवळ झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि त्यामुळं त्या भागामध्ये म्हणजे मुळांच्या शेंड्याशी किंवा झाडाच्या खोड्याच्या शेंड्याशी आपल्याला डिव्हायडिंग सेल्स दिसतात, म्हणजे विभाज्य ऊती दिसतात. As animals have to move from one place in search of food, shelter and partners, their energy needs are greater. काय सांगितलं पहा, प्राण्यांमध्ये एक बदल आहे की ते कंटिन्युअस आपल्याला फिरताना पाहायला मिळतात. म्हणजे अन्नाच्या शोधार्थ किंवा निवाऱ्यासाठी, ऊर्जा मिळवण्यासाठी किंवा ज्याला आपल्याला पार्टनर म्हणता येईल म्हणजे रिप्रोडक्शनच्या दृष्टीनं, तर अशा वेगवेगळ्या कारणाने हे ॲनिमल सतत फिरत असतात, म्हणून त्यांना एनर्जीची जास्त आवश्यकता असते. मोस्ट ऑफ द टिश्यूज ऑफ ॲनिमल्स आर मेड ऑफ लिव्हिंग सेल. प्राण्यांचं आणखीन एक वैशिष्ट्य की यांच्यामध्ये लिव्हिंग सेल जे आहे त्याचं प्रमाण जे आहे ते जास्त असतं. युनिफॉर्म ग्रोथ ऑकर्स थ्रू आउट द बॉडी ऑफ एन एनिमल अँड दे डू नॉट हॅव अ डिफरंट डिवायडिंग अँड नॉन डिवायडिंग टिश्यू. सो दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट पॉइंट विच इज कंपॅरेटिव्हली डिफरंट दॅन द प्लांट टिश्यूज. ॲनिमल आणि प्लांटमध्ये जर कम्पेअर केलं तर आता सांगितलं की डिव्हायडिंग टिश्यू किंवा वेगवेगळ्या प्रकारचे, आता मी सांगितलं होतं मेरिस्मेटिक टिश्यू जे असतात प्लांट्समध्ये, तर असे टिश्यू ॲनिमलमध्ये पाहायला मिळत नाहीत. का तर युनिफॉर्म ग्रोथ ऑकर्स थ्रू आउट द बॉडी ऑफ ॲनिमल. प्राण्यांमध्ये पूर्ण शरीराची एक संघ वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे एखाद्या भागामध्ये वाढ होते असं नाही किंवा आज एकच हात वाढायला सुरुवात झाली, काही काळ वाढला, थांबला, नंतर दुसरा झाला. झाडाच्या जशा फांद्या वाढतात तसा बदल आपल्याला ॲनिमलमध्ये किंवा प्राण्यांच्या बाबतीत पाहायला मिळत नाही. दिस मीन्स दॅट प्लांट्स अँड ॲनिमल्स हॅव डिफरंट टाइप्स ऑफ tissues to perform the necessary functions. So in case of plants and animals, they are having different type of tissues according to their change in function or the structure of the body. प्राण्यांचं आणि वनस्पतींचं शरीर किंवा त्यांची रचना आणि कार्य विचारात घेतलं तर ते वेगळं आहे, म्हणून त्यांच्यामध्ये असणारे जे टिश्यूज आहेत ते सुद्धा डिफरंट आहेत. त्यानंतर आपण नेक्स्ट पॉइंट बघणार आहोत, तो म्हणजे ॲनिमल टिश्यूज. आपण नेक्स्ट जो पॉइंट विचारात घेतोय तो म्हणजे ॲनिमल टिश्यूज. सुरुवातीला एक प्रश्न विचारला पहा, थिंक अबाउट इट. व्हाय कॅन वी नॉट सी आवर ऑर्गन्स लाईक द हार्ट, ब्लड व्हेसल्स अँड इंटेस्टाईन. आपल्या शरीराच्या आतमध्ये असणारे काही ऑर्गन आपण पाहू शकत नाही. कुठले ऑर्गन आहेत? हार्ट, ब्लड व्हेसल्स अँड इंटेस्टाईन, ज्यांची मांडणी ही शरीराच्या अंतर्गत आहे, कारण त्याच्यावरती आच्छादन आहे किंवा आवरण आहे, म्हणून आपण हे ऑर्गन्स पाहू शकणार नाही. In the body of animal, different organs come together to perform a specific function. अगदी सुरुवातीपासून मी तुम्हाला सांगतोय की वेगवेगळे ऑर्गन्स एकत्र येतात आणि त्यांच्या निर्मितीमधून किंवा ऑर्गनच्या जोडणीमधून वेगवेगळ्या सिस्टीम तयार होतात. या सिस्टीम आपल्याला माहित आहेत पहा, रेस्पिरेटरी सिस्टीम असेल किंवा डायजेस्टिव्ह सिस्टीम असेल, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम असेल. लक्षात येते. तर ह्या सगळ्या सिस्टीम तयार होत असताना त्यांची निर्मिती कशी होते, तर वेगवेगळे ऑर्गन्स हे एकत्र येतात आणि त्यापासून ह्या सिस्टीम बनतात. Organs like the lungs and trachea, with the help of contraction and relaxation of some muscles, bring about the function of respiration. अतिशय महत्वाची प्रक्रिया सतत आपल्या शरीरामध्ये चालू असते आणि ती म्हणजे रेस्पिरेशन. या रेस्पिरेशन प्रोसेस मध्ये संबंधित असणारे अवयव कोणकोणते आहेत बघा, त्याविषयी सांगितले. लंग्स, ट्रकिया म्हणजे शरीरामध्ये असणारी फुफ्फुस आहेत आणि त्याचबरोबर ट्रकिया आहे, लंग्स आणि ट्रकिया आहेत, आणि त्याशिवाय काही कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्स करणाऱ्या मसल्स आहेत, ज्याला आपण डायफ्राम बद्दल, मला वाटतं पूर्वीच्या टॉपिक मध्ये आपण रेस्पिरेशन बद्दल चर्चा केली आहे, तुमच्या नक्की लक्षात असेल. सो different type of tissues come together, they are forming the different organ and the entire respiratory system is get formed. So different tissues perform the different function in the organs. पहा, वेगवेगळ्या प्रकारचे टिश्यू ह्या काम करतात आणि त्यातून त्या ऑर्गनची निर्मिती होते. Accordingly, tissues are classified into different types.
आणि यानुसार त्यांच्या कार्यानुसार या टिश्यूचे परत वेगवेगळे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. There are four main types of animal tissues, namely epithelial tissue, then connective tissue, muscular tissue and nervous tissue. ॲनिमल टिश्यूचे आपण टाईप्स पाहतो, व्यवस्थित लक्षात घ्या. 4 प्रकार आपण पाहणार आहे. त्यामध्ये इपिथेलियल टिश्यू हा पहिला प्रकार आहे. त्यानंतर जो सेकंड आहे तो म्हणजे कनेक्टिव्ह टिश्यू, त्यानंतर थर्ड आहे तो मस्क्युलर टिश्यू आणि लास्ट टाईप आहे तो म्हणजे नर्वस टिश्यू. मला वाटतं यातली मराठीतले नावं जे मराठी मीडियमचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपण लक्षात ठेवायला पाहिजे. तुम्ही आपल्यासोबत जर मराठी मीडियमचं पुस्तक असेल तर कम्पॅरेटिव्ह जर तुम्ही डायग्राम पाहिल्या तर लगेच लक्षात येईल. ठीक आहे. आता ही जी मी नावं सांगतोय त्या डायग्रामच्या आधारे आपण लक्षात ठेवलं तर आणखीन जास्त सोपं जाईल. मी आता सांगितल्याप्रमाणे बघा, टिश्यूचे जे प्रकार आहेत 4 ॲनिमल टिश्यूमध्ये कोणकोणतं मी सांगतो बघा. त्यामध्ये पहिला जो प्रकार आहे तो मस्क्युलर टिश्यू, म्हणजे मसल जे आहे त्याची पोझिशन काय दाखवली पहा. हा एंटायर ऑर्गन जो दिसतोय आपल्याला तो म्हणजे स्टमक आहे आणि या स्टमकचे जे वॉल्स आहेत हे मसल्स पासून बनले आहेत, म्हणून इथं मस्क्युलर टिश्यू आणि त्याचा रिजन दाखवलाय. त्यानंतर दुसरा जो टिश्यू आहे तो म्हणजे कनेक्टिव्ह टिश्यू. याबद्दल डिटेल आपण माहिती घेणार आहोत. सध्या फक्त त्याची पोझिशन बघा. तर हे कनेक्टिव्ह टिश्यू इथं बाजूला आपल्याला पाहायला मिळतं, ते त्याचं पोझिशन दाखवलेली आहे. त्यानंतर आणखीन एक प्रकार आहे तो म्हणजे नर्वस टिश्यू. नर्व्स म्हणजे चेतापेशी म्हणतो आपल्याला. काही वेळेला आपण सांगतो पोटात दुखतंय किंवा पोट भरल्याची जाणीव असेल, भूक लागल्याची जाणीव असेल, तर या सगळ्या संवेदना पोटाशी संबंधित मेंदूकडे जाण्यासाठी किंवा त्याचं सेन्सेशन हे नर्वस टिश्यू करतात. त्याची पोझिशन इथे दाखवली आहे. त्याच्याशिवाय इथं ब्लड सेल्स पण दाखवलेले आहेत आणि सगळ्यात महत्वाचं एपिथेलियल टिश्यू. एपिथेलियल टिश्यू म्हणजेच इंटरनल लाइनिंग जे आहे तिथे दाखवली आहे. आपण इथं काय लक्षात घेणार आहोत तर हा जो पॉइंट आहे सध्या आपण डिस्कस करतोय तो कशाशी रिलेटेड आहे, ॲनिमल टिश्यू. ॲनिमल टिश्यूचे प्रकार आपण लक्षात ठेवणार आहोत. ते परत एकदा बघा. तर या ॲनिमल टिश्यू मध्ये जस्ट एक सेकंद पहा, ॲनिमल टिश्यू मध्ये एपिथेलियल टिश्यू हा एक पार्ट आपल्याला इथे दिसतोय. त्यानंतर दुसरा जो आहे तो म्हणजे नर्वस टिश्यू, त्यानंतर कनेक्टिव्ह टिश्यू आणि मस्क्युलर टिश्यू. तर हे 4 प्रकारचे टिश्यू ॲनिमल्स मध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट काय प्रश्न विचारला बघा. डू यू नो, आपल्याला माहित आहे का, ब्लड इज ऑल्सो टाइप ऑफ कनेक्टिव्ह टिश्यू. रक्त जे आहे तो सुद्धा कनेक्टिव्ह टिश्यूचाच प्रकार आहे. It circulates in our body and from one part to another part and transport the different materials. We know that the blood is continuously circulating in our body through the closed circulatory system and it supplies the oxygen and nutrients to the various parts of our body. आपल्या शरीरामध्ये रक्त हे सतत फिरतंय आणि ऑक्सिजन आणि अन्न पदार्थ न्यूट्रिएंट्स जे आहेत हे वेगवेगळ्या भागामध्ये पोहोचवण्याचं काम करत आहे. फॉर एक्झाम्पल, इट ट्रान्सपोर्ट द ऑक्सिजन अँड न्यूट्रिएंट्स टू ऑल द सेल्स इन द बॉडी. मी आता सांगितलं की वेगवेगळ्या भागाला ऑक्सिजन आणि न्यूट्रिएंट्स जे आहेत ते पुरवण्याचं काम करत आहे. सिमिलरली, इट ट्रान्सपोर्ट द वेस्ट मटेरियल जनरेटेड ऑल ओव्हर द बॉडी टू द किडनी फॉर द एक्सक्रीशन. ब्लडचं आणखीन एक फंक्शन असं आहे की जसं ऑक्सिजन आणि न्यूट्रिएंट वेगवेगळ्या भागापर्यंत पोहोचवले जातात त्याप्रमाणे वेगवेगळ्या भागात तयार झालेले जे वेस्ट मटेरियल असेल, नायट्रोजनस वेस्ट असेल, ते सगळं कलेक्ट करणं आणि किडनीकडं एक्सक्रिशनसाठी आणणं हे दुसरे फंक्शन आपल्याला पाहायला मिळतं. Then observe the skin of the back of your hand with the help of magnifying lens. Do you see the closely attached squarish and pentagonal shapes? आपल्याला एक एक्सपेरिमेंट किंवा ऍक्टिव्हिटी सांगितली आहे, तुम्ही नक्की करून बघू शकता. आपल्याकडे जर मॅग्निफाईंग लेन्स असेल, ज्याला आपण दुर्बीण म्हणतो ना, लेन्स, कॉन्व्हेक्स लेन्स, तर ते कॉन्व्हेक्स लेन्स असं आहे ना, आपला हाताचा तळहाताची मागची बाजू होय की नाही, इथं जर रिजन आपण त्या लेन्स मधून बघितला तर आपल्याला वेगवेगळ्या आकाराचे स्ट्रक्चर असे स्किनवरती पाहायला मिळतात की जे स्क्वेरिश किंवा पेंटागोनल आहेत, चौकोनी किंवा पंचकोनी आकाराचे स्ट्रक्चर्स आपल्याला पाहायला मिळतात. मला वाटतं विद्यार्थी मित्रांनो, आता जे आपण डिस्कशन केलंय हे तुम्हाला नक्की कळालं असेल. आजच्या व्हिडिओ मध्ये आपण काय काय पॉइंट्स बघितलेत बघूयात. आज आपण इंट्रोडक्टरी पार्ट पाहतोय. 17वा जो टॉपिक आहे आपला इयत्ता 9वी सायन्स 2 मधील, त्यामध्ये इंट्रोडक्शन टू बायोटेक्नॉलॉजी हा पॉइंट आपण बघतोय किंवा टॉपिकचं नाव आहे. या टॉपिकमध्ये आपण कोणकोणते कंटेंट बघणार आहोत त्याबद्दल मी सुरुवातीला सांगितलं. काही प्रश्न विचारले त्याबद्दल आपण डिस्कशन केलं. त्यानंतर टिश्यू म्हणजे काय, त्याची डेफिनेशन, त्याची निर्मिती कशी होते, डेफिनेशन जी आहे टिश्यूची ती आपण पाहिली. ग्रुप ऑफ सेल हॅव्हिंग द सेम ओरिजिन, स्ट्रक्चर अँड फंक्शन आर कॉल्ड टिश्यूज. त्यानंतर मल्टीसेल्युलर, युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम मध्ये काय फरक आहे आपण पाहिलं. त्यानंतर टाइप्स ऑफ टिश्यू याबद्दल आपण डिस्कशन केलं. त्यामध्ये सिंपल टिश्यू आणि
कॉम्प्लेक्स टिश्यू दोन्हीमध्ये काय फरक आहे याविषयी चर्चा केली. काही प्रश्न विचारले त्याबद्दल पण आपण चर्चा केली. त्यानंतर ॲनिमल टिश्यू आणि प्लांट टिश्यू मध्ये जे फरक आहेत त्यापैकी सुरुवातीचा भाग म्हणजे ॲनिमल टिश्यू बद्दलचं डिस्कशन आपण पाहिलं. इथे एक डायग्राम दिलेला आहे, त्याच्या आधारे आपण जे वेगवेगळे 4 प्रकार आहेत ॲनिमल टिश्यू मधले किंवा टाइप्स आहेत त्याबद्दल पाहिलं. त्यामध्ये मस्क्युलर टिश्यू, त्यानंतर कनेक्टिव्ह टिश्यू, नर्वस टिश्यू आणि एपिथेलियल टिश्यू हे 4 टिश्यूचे टाइप्स आपण पाहिले. आणि शेवटी ब्लड जे आहे हे पण एक कनेक्टिव्ह टिश्यू आहे. त्याचे कॉम्पोनंट्स बद्दल किंवा त्याच्या फंक्शन बद्दल आपण माहिती घेतली. मला वाटतं आजच्या व्हिडिओमधील कंटेंट आपल्याला नक्की कळालं असेल. या टॉपिकचा जो उर्वरित भाग आहे तो आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूयात. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, आपल्या मित्रांना भरपूर शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, की जेणेकरून नवीन व्हिडिओ मी ज्यावेळेला अपलोड करतो त्यावेळेला तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल.